चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याकडे आपण स्टेशनवरून बाहेर उतरलो किंवा कुठेही बाहेर फिरायला गेलो तर आपला वडापावची गाडी ही ठिकठिकाणी आपल्याला मिळते. तसं दिल्लीच्या पुढे तुम्ही नॉर्थ साईडला तिकडे गेला तर तुम्हाला जागोजागी मोमोज मिळतात. आणि आता मी बघितलं की आपल्याकडच्या लोकांना पण ते एवढे आवडायला लागलेत, म्हणून म्हटलं की तुम्हाला आज मी दाखवते की मोमोज कसे करायचे आणि तेही नॉनव्हेज. आपण आता सुरुवात करूया चिकन मोमोजने. आणि त्यासाठी मी काय करणार आहे, मोठं बाउल घेणार आहे. इकडे मी घेते जवळजवळ 200 ग्रॅम मी घेतलेला आहे मैदा, तो घेणार आहे. आणि याच्यामध्ये तेल आणि मीठ घालून मी मळून घेणार आहे. हे जे पीठ आहे ते बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी वेगळी असते, तर 2 प्रकारे करतात. तर मी तुम्हाला दाखवते मैद्याची. आता थोडा मैदा आपण ठेवून देणार आहोत लावण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया. पाणी घेणार आहोत लागेल तेवढंच. आधी थोडंसं घालायचंय. 1 टेबलस्पून तेल घेतले. आधी सगळं मिक्स करून घेऊया. आणि जर आपल्याला वाटलंच तर आपण पुन्हा पाणी घेऊया. कोण कोण काय करतं की ह्याच्यामध्ये गरम पाणी घालतं आणि त्याचं पण करतात, तर मी असे करते. कारण कसं आहे, गरम पाणी व्यवस्थित जर बरोबर नाही पडलं आणि जर जास्त पडलं तर ते नरम होतात एकदम आणि मग ते तुम्हाला फिलिंग करायला त्रास होतो त्याचा. पण हे जे मोमोज आहेत ना, हे गरम गरमच खायला मजा येते. आपण थोडंसं तेल घेऊया, म्हणजे हाताला मैदा चिकटतोय म्हणून 1 चमचा. आणि आता हे छानपैकी मळून घ्यायचंय. आणि नंतर आपण तोपर्यंत फिलिंग करून घेणार आहोत. हे छानपैकी मळून झालेलं आहे. आता आपण हे असंच बाजूला ठेवणार आहोत जवळजवळ 10 मिनिटं. तोपर्यंत आपण आपलं आतलं स्टफिंग तयार करून घेऊया. इथे ठेवूया. आता आपण गॅस सुरू करूया आणि त्यात घेऊया 1 टेबलस्पून तेल. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे स्टफिंग तुम्ही करू शकतात. मी इकडे व्हेज आणि नॉनव्हेज मिक्स करते आहे. तुम्ही नुसतं जर नॉनव्हेज करायचं असेल तर नुसतं चिकन किमा पण घालू शकतात. पण मग इकडे गाजर पण घेतलंय बारीक चिरलेला आणि कोबी घेतलंय आणि स्प्रिंग ऑनियन पण घेतले. तेल तापलेलं आहे. सगळ्यात प्रथम आपण घेऊया 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या क्रश करून घेतलेल्या आहेत. कोबी घेतलाय इकडे 3 टेबलस्पून. त्यानंतर बारीक चिरलेला गाजर आणि 1 पातीचा कांदा. थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. आता आपण यात घालतोय काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून, मीठ चवीप्रमाणे आणि 1 टीस्पून रेड चिली सॉस. पुन्हा मिक्स करून घ्यायचं थोडंसं. आता आपण इकडे चिकन खिमा घेतलेला आहे तो घालतोय. 100 ग्रॅम आहे तो. आणि आता हे छानपैकी शिजवून द्यायचंय. इथे मी कच्चं चिकन वापरलंय, पण जर तुम्हाला असं नसेल करायचं तर चिकन उकडून घ्यायचं, त्याच्या शेड्स काढायच्या आणि मग त्यात घातलं तरीही चालणार आहे. आता हे व्यवस्थित होऊन द्यायचंय, म्हणून आपल्याला काय करायचं, ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि आधी ते चिकन व्यवस्थित शिजवून द्यायचंय. आणि मग आपण पावभाजी मॅशरने थोडंसं ते मॅश करून घेणार आहोत. आता ह्याच्यावर झाकण द्यायचंय आपल्याला आणि चिकन शिजेपर्यंत वाट बघायची. म्हणजे 10 मिनिटं आपल्याला लागणार आहेत, त्यामुळे शांत वाट बघायची. 10 मिनिटं झालेली आहेत आणि बोनलेस चिकन हे पटकन शिजतं, त्यामुळे आपण बघूया. मॅशर घ्यायचंय, असं मॅश करून घ्यायचंय. हे पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचंय, त्यामुळे छान अशी आपल्याला वाट बघायची. हे पूर्णपणे थंड करायचंय, पण तोपर्यंत आपल्याला काय करायचंय, हे आपण इकडे ठेवूया आणि गॅस सुरू करूया. आणि आपल्याला मोमोज स्टीम करायचे आहेत, त्यामुळे हे भांडं इकडे ठेवूया आणि हे गरम होऊन द्यायचंय. 10 मिनिटं झालेली आहेत. हे थंड झालेलं आहे. आता आपण हे इथे सरकूया. पोलपाट घेऊया. आपण आता काय करूया, हे पीठ घेऊया आणि थोडंसं मळून घेऊया छानपैकी. आणि ह्याला अगदी घट्ट पण पीठ नकोय आणि अगदी मऊ पण नकोय. आता आपण एक गोळा घेऊया आणि तो पातळ असं छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटा, कारण आपल्याला हे स्टीम करायचंय. तुम्ही हे तळू पण शकतात. हे लाटून झालेलं आहे. आता आपल्याला हे भरायचंय, तर मध्ये स्टफिंग भरूया. व्यवस्थित भरायचं. आपण मोदक करतो तशा ह्या प्लेट्स घ्यायच्या तशा आणि ह्या साईडला थोडासा पेस्ट लावून टाकायचे आणि अशा प्रकारे आपण बाकीच्या सगळ्या करून घेऊया.
आणि आपण इकडे आता मी इकडे एक भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे मोठा पॅन घेतलेला आहे. म्हणजे कोणाकोणाकडे स्टीमर नसतो, आपण जे मोदक बनवतो ते मोदक पत्र जर नसेल आपल्याकडे तर आपण काय करायचं, एक मोठी कढई घ्या तुम्ही तुमच्याकडे किंवा मोठा पॅन घेतलाय, त्याच्याखाली एक छोटं भांडं ठेवलं आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवली आहे, त्याला तेलाचा हात लावलेला आहे आणि त्याच्यावर हे आपण ठेवत आहोत. तर आता आपण असे बाकीचे सगळे करून घेऊया. पेस्ट तुम्ही नंतर लावली तरी चालते आणि अगोदर लावली तरीही चालते. आता आपण हे पुन्हा स्टफिंग भरूया आणि आता मी ह्या साईडने सुरुवात करते. अगदी आपण जो मोदक करतो ना तसंच करायचं आहे, फक्त शेवटचा काही जो पोर्शन आहे तो आपण असा प्रेस करून टाकायचा आहे मधून. अशा प्रकारे आपले सगळे मोमोज झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं वाट बघायची आहे, त्याला छान वाफेवर शिजवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण. आता आपण बघूया हे झालेत का. कसं कळणार आहे बघा, हे हाताला चिकटत नाही, याचा अर्थ हे झालेलं आहे आणि ह्याचा रंग बदललाय पूर्णपणे. म्हणजे जे आपण करताना पांढरा शुभ्र मैदा असतो तर हा थोडासा येलोही झालाय. आता आपण गॅस बंद करूया आणि आता ही प्लेट थंड झाल्यावर काढायची, नाही तर हाताला चटके बसणार आहेत, त्यामुळे थोडं थंड होईपर्यंत वाट बघूया. तुम्ही पण हा करून बघायचा आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.